नमस्कार, मी गीता स्पेशल रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत। मंडळी, आता श्रावण महिना येतोय आणि या श्रावण महिन्यात खूप उपवास असणार आहेत। या निमित्ताने आपल्याला उपवासाच्या वेगवेगळ्या रेसिपी करून बघायला मिळणार आहेत आणि मी तुमच्यासाठी खूप वेगवेगळ्या रेसिपी शेअर केलेल्याही आहेत। तर त्याच्यामध्ये अजून मी वेगळी रेसिपी तुम्हाला आज शेअर करणार आहे। ती आहे उपवासाची कचोरी। खूप छान सोपी आहे आणि वेगळी टेस्ट आहे। याच्याबरोबर मी तुम्हाला चिंचेची चटणीही करून दाखवणार आहे। मंडळी, तुम्हाला माझ्या रेसिपीचे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या रेसिपीच्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण यामुळे माझ्या नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील आणि मलाही खूप आनंद होईल की तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडतात। तर आता आपण बघूया उपवासाची कचोरी कशी करायची। उपवासाच्या कचोरीची आपण इथं भाजी बनवून आत्ता घेणार आहोत। याच्यासाठी मी 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे। याच्यामध्ये 1 चमचा जिरे, ओली मिरची चिरून घेतलेली आहे बारीक 2 ते 3, तीन बटाटे उकडून सोलून चिरून घेतलेले आहेत। अगदी कमी साहित्यात छान अशी ही होणारी रेसिपी आहे। मीठ टाकूया चवीनुसार। ही बटाट्याची भाजी अतिशय चविष्ट अशी लागते, त्यामुळे कचोरीला खूप छान मस्त टेस्ट येते। याच्यामध्ये तुम्ही शेंगदाणेही घालू शकता, कोथिंबीर घालूया, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोथिंबीर घालू शकता। आणि भाजी आपली तयार झालेली आहे। चिंचेच्या चटणीसाठी मी इथं 1 वाटी चिंच आणि 1 वाटी खजूर सोलून त्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि आता आपण हे उकळून घेणार आहोत। खजूर आणि चिंच छान शिजलेलं आहे। आता आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत। गूळ घातलेला आहे याच्यामध्ये आता आणि पुन्हा आपण वाटून घेणार आहोत। वाटलेली चटणी आपण आता इथं गाळून घेणार आहोत। यामुळे एक्स्ट्रा असलेला चोथा निघून जाईल। हा बघा, याच्यामध्ये आता आपण अर्धा चमचा तिखट आणि मीठ घातलेलं आहे चवीनुसार। फोडणी देणार आहोत। 1 चमचा तूप आणि त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे। चटणी तयार आहे। कचोरीची वरची पारी करण्यासाठी इथं मी 1 वाटी साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे आणि 1.5 वाटी वरीचं पीठ घेतलेलं आहे। हे आपण चाळून घेऊया। चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे। आणि याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत 1 चमचा शेंगदाण्याचं तेल। मिक्स करून घेऊया छान, यामुळे पारी खुसखुशीत होते। थोडं थोडं पाणी घालून आता आपण ही पारीचं पीठ भिजवून घेऊया। अशा प्रकारे गोळा तयार होईल। तेलाचा हात लावून आपण छान मळून घेऊया। 2 मिनिटं आपण अशा प्रकारे छान पारीचं पीठ मळून घेणार आहोत। इथं मी 1 छोटा गोळा घेतलेला आहे आणि आता आपण तो पुरीसारखा लाटून घेणार आहोत। जास्त जाड नाही आणि जास्त पातळ नाही, अशा प्रकारे आपण हा लाटून घेणार आहोत। याच्यामध्ये आपण भाजी भरून घेऊया। आपण अशा प्रकारे आता दुमडून कचोरी तयार करून घेऊया।
एक वेगळा प्रकार म्हणून आपण ही उपवासाची कचोरी करू शकतो। आषाढी एकादशी आहे आणि या निमित्ताने आपण वेगवेगळे उपवासाचे पदार्थ करून बघणार। तर यामध्ये तुम्ही ही कचोरी तयार करू शकता। कचोरी आपली तयार आहे। मध्यम गॅसवर आपण ही कचोरी छान ब्राऊन कलरवर तळून घेणार आहोत। कचोरी दोन्ही बाजूनी छान व्यवस्थित तळली गेली पाहिजे, त्यामुळे तिला खुसखुशीतपणा चांगला येतो। कचोरी आपली तयार आहे। तुम्हाला आवाज ऐकू येत असेल, छान क्रिस्पी झालेली आहे कचोरी। ही उपवासाची कचोरी नक्की करून बघा आणि मला कमेंटमधून कळवायला विसरू नका। भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये। धन्यवाद।